सबस्क्राइब करा रुचकर मेजवानीला आणि बेल आयकॉन वरती क्लिक करा सगळ्या अपडेट्ससाठी। खीर हा प्रकार ना सगळ्यांना आवडतो आणि आपण वेगवेगळे प्रकारची खीर बनवतो पण, म्हणजे शेवयाची, तांदळाची, मुगाच्या डाळीची पण आज मी तुम्हाला जी खीर दाखवणार आहे ना ती थोडी डिफरंट आहे। मी बनवणार आहे ब्रेड क्रम्सची खीर। आपली कढई गरम झालेली आहे, त्यात मी घालणार आहे 1 टीस्पून तूप। आपलं तूप मेल्ट झालं आहे, आता त्यात मी घालणार आहे ब्रेड क्रम्स। हे मी अर्धा कप ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत। हे ब्रेड क्रम्स आपण थोडेसे रोस्ट करून घेऊया। आता यात आपण घालूया 1 कप कंडेन्स्ड मिल्क। हे आपण छानपैकी मिक्स करून घेऊया। आता यात आपण घालूया 1.5 कप दूध। हे दूध मी उकळवून थंड केलेलं आहे। याला मिक्स करून घेऊया। आता यात घालूया 1 टीस्पून जायफळ आणि वेलचीची पावडर। पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। मस्तपैकी उकळी आलेली आहे, म्हणजेच आपली खीर रेडी झालेली आहे। मस्त थिक पण झालेली आहे खीर। आता आपण यात ड्रायफ्रुट्स घालूया। यात मी घेतले आहेत काजू, बदाम आणि पिस्ता। आता आपण ह्याची प्लेटिंग करून घेऊया। ही अगदी वेगळ्या टाइपची खीर आहे। तुम्ही खाल्ली तर डेफिनेटली नसेल, ऐकली पण नसेल, तर ही डेफिनेटली ट्राय करायची आहे आणि मला कळवायचं आहे आणि पाहत राहायचं आहे रुचकर मेजवानी। आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राइब पण करायचं आहे।